नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सिंधी इयत्ता 7वी येथून मी शिवानी गोविंदराव कोवळे आपले मनपूर्वक स्वागत करते। आज मी तुम्हाला टेन्स म्हणजेच काळाविषयी माहिती सांगणार आहे। काळात 3 प्रकार असतात, हे तर सर्वांनाच माहित आहे। भूतकाळ, भविष्यकाळ, वर्तमान काळ, भूतकाळ, भविष्यकाळ। त्यांची इंग्रजीमध्ये नाव आहेत प्रेझेंट टेन्स, पास्ट टेन्स, फ्युचर टेन्स। तर प्रेझेंट टेन्स म्हणजे वर्तमान काळ। वर्तमान काळात क्रिया ही घडत असते। पास्ट टेन्स म्हणजे भूतकाळ। भूतकाळात क्रिया ही मागे घडून गेलेली असते। भविष्य काळात क्रिया ही घडणारी असते। तर आज आपण पाहणार आहोत प्रेझेंट टेन्स मध्ये आणखी 4 प्रकार पडतात। ते आहेत साधा वर्तमान काळ, चालू वर्तमान काळ, पूर्ण वर्तमान काळ, चालू पूर्ण वर्तमान काळ। त्यांची इंग्रजीमध्ये नाव आहे सिंपल प्रेझेंट टेन्स, कंटिन्युअस प्रेझेंट टेन्स, परफेक्ट प्रेझेंट टेन्स, कंटिन्युअस परफेक्ट प्रेझेंट टेन्स। तर आज आपण पाहणार आहोत कंटिन्युअस प्रेझेंट टेन्स म्हणजे चालू वर्तमान काळ। कंटिन्युअस प्रेझेंट टेन्स म्हणजे चालू वर्तमान काळ। चालू वर्तमान काळात क्रिया ही चालू असते। तर आज आपण एक वाक्य पाहूया। मीना खो खो खेळत आहे। पहिल्यांदा आपल्याला कर्ता ओळखायचा असतो। क्रियापदाच्या आणि कर्माच्या साहाय्याने आपण कर्ता ओळखूया। कोण खो खो खेळत आहे? मीना। मीना आपल्याला कर्ता भेटला। कर्ता म्हणजेच सब्जेक्ट। तर आता आपण ओळखूया कर्म ओळखण्यासाठी क्रियापदाच्या आणि कर्त्याच्या साहाय्याने कर्म ओळखायचा। मीना काय खेळत आहे? खो खो हा आपल्याला कर्म भेटला। कर्म म्हणजेच ऑब्जेक्ट। आता आपण पाहूया क्रियापद। क्रियापद म्हणजेच क्रियादर्शक शब्दाला क्रियापद असे म्हणतात। तर क्रियादर्शक शब्द काय आहे ते? खेळणे म्हणजे क्रियापद। क्रियापदाला वर्ब। चला तर आपण रचना पाहूया। रचना सब्जेक्ट म्हणजे कर्ता प्लस टू बी ची सहाय्यकारी क्रियापदे एम, इज, आर प्लस V1 म्हणजे मुख्य क्रियापदाचे पहिले रूप प्लस ING प्लस ऑब्जेक्ट। तर आपण एक वाक्य अभ्यासूया। गणेश चित्र काढत आहे। आपण इथे कर्ता ओळखूया। मी वर सांगले होते की क्रियापदाच्या आणि कर्माच्या साहाय्याने कर्ता ओळखायचा। कोण चित्र काढत आहे? गणेश हा आपल्याला कर्ता भेटला। कर्ता म्हणजे सब्जेक्ट। आता आपण कर्म ओळखूया। क्रियापदाच्या आणि कर्त्याच्या साहाय्याने कर्म ओळखायचा। गणेश काय काढत आहे? चित्र म्हणजे चित्र आपल्याला कर्म भेटला। कर्माला इंग्लिश मधून ऑब्जेक्ट। क्रियादर्शक शब्दाला क्रियापद असे म्हणतात। येथे क्रियादर्शक शब्द काढणे इथे आपल्याला एक वर्ब भेटला।
आपण रचनेनुसार वाक्य करूया. सब्जेक्ट काय आहे? गणेश. गणेश गणेश सहाय्यकारी क्रियापदे ही, शी, इट आणि नेम नावाच्या पुढे इज वापरायचं. गणेश इज. त्यानंतर V1. V1 काय? काढणे. काढणे म्हणला ड्रॉ. ING प्रत्यय. त्यानंतर आपण कर्म. कर्म म्हणजे ऑब्जेक्ट. ऑब्जेक्ट काय आहे? चित्र काढणे. चित्र. चित्रला पिक्चर. गणेश इज ड्रॉइंग अ पिक्चर. आणखी एक वाक्य पाहूया. मी दूध पीत आहे. तर आपण कर्ता ओळखून घेऊया. क्रियापदाच्या आणि कर्माच्या साहाय्याने कर्ता ओळखून घेऊया. कोण दूध पीत आहे? मी. कर्ता. कर्त्याला सब्जेक्ट. आता आपण कर्म ओळखूया. क्रियापदाच्या आणि कर्त्याच्या साहाय्याने कर्म ओळखूया. मी काय पित आहे? दूध. दूध हा आपल्याला ऑब्जेक्ट भेटला आणि क्रियादर्शक शब्दाला क्रियापदाचे म्हणतात. इथे क्रियादर्शक शब्द पिणे. पिणे. बर. आपण वाक्य करूया. सब्जेक्ट काय आहे? मी. मीला इंग्लिश मधून आय. आयच्या पुढे कधी पण एम येते. आय एम. त्यानंतर V1. V1 पिणे. पिणेला ड्रिंक. ING प्रत्यय. त्यानंतर ऑब्जेक्ट. ऑब्जेक्ट काय आहे? दूध. दूध म्हणजेच मिल्क. मी अशी अपेक्षा करते की मी सांगलेली चालू वर्तमान काळाची माहिती तुम्हाला नक्कीच आवडेल. धन्यवाद.